आज आपण पापड बनवणार आहोत। पापडाची डाळ आणि मुगाची डाळ हे दोन्ही डाळी धुवून काढल्या, वाळू घातल्या आणि वाळू घातल्यानंतर बारीक दळून आणलं। हे पीठ कधी पण बारीकच दळून आणायचं चांगलं। बारीक दळून आणलं की पीठ पापड फाटत नाही। त्यांनी मुगाचा सोला कमी घ्यायचा, उडदाचा सोला जास्त घ्यायचा आणि 1 किलोला एकच रामबंधू हे पाणी मी कोमट केलं। ह्यात जिरं, ओवा आणि मिरे मी कुटून टाकले। हे असं केल्यामुळे पापड फाटत नाही। हे असं पाणी टाकलं, कोमट पाणी करून टाकलं ना की पापड लाटाच्या वेळेस पापड फाटत नाही, पापड चांगले येतात। हा उंडा मी असंच 1 तास ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर मी पाट्या कुटून पापड लाटणार आहे त्याची। हा उंडा आहे ना असाच भिजवायचा, जास्त घट्टही करायचा नाही, जास्त पातळही ठेवायचा नाही। पातळ केलं तर पापड लाटता येत नाही आणि जास्त घट्टही असला ना तर पातळ किती पापड पतला लाटला तर तो पापड असा रट दिसतो, पातळ दिसत नाही पापड। त्यासाठी असंच उंडा भिजवायचा आणि असा हा उंडा कुटून घ्यायचा। जेवढा उंडा कुटला ना तेवढा पापड नरम येतो। तेल लावायचं आणि कुटून घ्यायचा। जेवढा उंडा कुटला तेवढा पापड चांगला येतो। हे बघा कसा उंडा आहे हा। असाच उंडा भिजवायचा, जास्त घट्ट नाही भिजवायचा, जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही हा उंडा। असंच करायचं आणि दोरीने लहान लहान लाट्या पाडून घ्यायच्या। तेल लावून चांगला ठेचून घ्यायचा म्हणजे पापड नरम येतो। अशा छोट्या छोट्या लाट्या पाडून घ्यायच्या। मी हा उंडा पाट्यावर ठेचला, पाट्यावर ठेचून याचं असं तयार केलं। आता याच्यात छोट्या छोट्या लाट्या पाडून घ्यायच्या। ह्या आपण लाट्या पाडून घेतल्या, हे ना असं झाकून ठेवायच्या म्हणजे ह्या लाट्या सुकत नाही, सुकल्यात पापड कडक येतो। थोडं थोडंच टाकायचं, जास्त पांढरा करायचा नाही पापड हा।
मग पीठ कमीच लावलं. पापड लाटताना ना पीठ कमीच लावायचं, जास्त पीठ लावायचं नाही. जास्त पीठ लावलं की पापड पांढरा होतो आणि तो भाजायच्या वेळेस जळतो पण आणखीन पीठ जास्त झालं की. हे बघा या पापड कसा पोळपाट दिसायला लागला त्याचा, असं इतकं पातळ लाटायचं पापड. चिपकून कसं काय पापड आहे ना, हे अशी वाकू द्यायची नाही. हे वल्ल्यात वल्लेच जमा करून टाकायचे आणि नंतर मग वळू घालायचे दुसऱ्या दिवशी. हे अशी वाकू द्यायची नाही. हे बघा किती पातळ पापड आला दाखव. हे असे पापड वाकू द्यायची नाही, ताबडतोब असे जमा करून घ्यायचे. जमा केले ना मग ते पापड असे चांगलं होतं. हे होतं 5 वाजता आपले पापड लवकर करून आले तर 5 वाजता वळू घातले तरी चालते उन्हात थोडा वेळ.